तर इथे पाहू शकता अतिशय क्रिस्पी अशी ही भेंडी झालेली आहे। नमस्कार, मी सुवर्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर आज आपण कुरकुरीत भेंडी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत। तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राइब जरूर करा। चला तर मग रेसिपी सुरू करूयात। तर इथे मी 125 ग्रॅम भेंडी स्वच्छ धुवून आणि कापडाने पुसून पूर्णपणे कोरडी करून घेतल्यानंतर अशा पद्धतीने देठाचा आणि शेंड्याचा भाग काढून टाकून या भेंडीचे 2 काप केलेले आहेत आणि ह्या ज्या बिया आहेत त्या आपल्याला काढायच्या आहेत। तर खूप कवळ्या अशा बिया असतील तर नाही काढला तरी चालेल। तर या इथे मी काढून घेते। तर भेंडीचे बिया काढल्यानंतर या भेंडीचे आपल्याला पातळ आणि लांब असे काप करून घ्यायचे आहेत। जितके जमेल त्या पद्धतीने आपल्याला पातळ असे याचे स्लाइस करायचे आहेत। तर हे मी करून घेते। तर या पद्धतीने आपल्याला पातळ स्लाइस करून घ्यायच्या आहेत आणि या ज्या निघालेल्या बिया आहेत त्या तुम्ही भेंडीच्या सुकी भाजी किंवा रसा भाजीमध्ये वापर करू शकताय। तर याच पद्धतीने आपल्याला राहिलेल्या सर्व भेंडीचे काप करून घ्यायचे आहेत। तर इथे मी सर्व भेंडीचे काप करून एका बाउलमध्ये हे काढून घेते आणि आता याच्यामध्ये मी एक छोटा चमचा ओवा टाकते। एक छोटा चमचा गरम मसाला टाकायचा आहे। पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, मीठ टाकायचं आहे चवीनुसार, तिखट 1 चमचा टाकलेला आहे, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता। 2 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकते। तर कॉर्नफ्लॉवर ऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ 2 चमचे वापरला तरीही चालेल। तर इथे मी चटपटीत चवीसाठी अर्धा चमचा आमचूर पावडर टाकते। तर इथे तुम्ही आमचूर पावडर ऐवजी चाट मसाला अर्धा चमचा किंवा मग अर्धा लिंबूचा रस पिळा तरीही चालेल। तर आता इथे मी बेसन टाकते। तर बेसन 4 चमचे मी टाकते आणि आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। पाणी अजिबात आपल्याला इथे वापरायचं नाही आहे। भेंडीचा जो ओलसरपणा आहे त्याच्यामध्येच आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे। तर हे छान मिक्स झालेलं आहे आणि आता आपण हे तळून घ्यायचं आहे। तर त्यासाठी मी तेल गरम करायला ठेवलं होतं। तेल व्यवस्थित तापू द्यायचं आहे आपल्याला। तेल छान तापल्यानंतर आपल्याला भेंडी या पद्धतीने व्यवस्थित पसरवून आणि मोकळी करून टाकायची आहे आणि गॅस जो आहे आता आपल्याला मोठा ठेवायचा आहे। मीडियम टू हाय हीटवर आपल्याला ही भेंडी छान कुरकुरीत होईस तोपर्यंत तळून घ्यायची आहे। तर ही भेंडी छान कुरकुरीत होण्यासाठी आपल्याला मोठ्या गॅसवरच ही भेंडी तळायची आहे। बारीक गॅसवर जर तुम्ही ही भेंडी तळला तर ती कुरकुरीत न होता मऊ पडेल। त्यासाठी आपल्याला मोठ्या गॅसवरच ही भेंडी तळायची आहे आणि ही भेंडी मी छान सर्व बाजूनी एकसारखी तळून घेते। तर बघू शकता अतिशय कुरकुरीत आणि क्रिस्पी अशी ही भेंडी तयार झालेली आहे। तर ही भेंडी मी काढून घेते। खूपच क्रंची आणि कुरकुरी झालेली आहे। तर याच पद्धतीने आपण राहिलेली सर्व भेंडी जी आहे ती तळून घ्यायची आहे। तर ही भेंडी अतिशय चटपटीत आणि कुरकुरीत बनते। तर संध्याकाळच्या स्नॅक्ससाठी वेगळं काहीतरी बनवायचं असेल तर ही भेंडी जरूर एकदा ट्राय करा। तर याच पद्धतीने मी राहिलेली सर्व भेंडी जी आहे तळून घेतलेली आहे। तर ही सुद्धा आपण काढून घेऊया। तर पाहू शकता अतिशय क्रंची आणि कुरकुरीत भेंडी तयार झालेली आहे। तर एका डिशमध्ये मी ही काढून घेते। बघू शकता अतिशय कुरकुरीत अशी भेंडी तयार झालेली आहे। तर जरूर या पद्धतीने एकदा करून पहा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राइब करून बेल आयकॉन दाबा आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद।